नमस्कार मुलांनो, सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ संचालित रेणुका हायस्कूलमधील मी सहशिक्षिका श्रीमती पाटील विजय. इयत्ता 8वीच्या गणिताच्या पुस्तकातला आपण पहिल्या चॅप्टरमधला लेक्चर सेकंड बघणार आहोत. रॅशनल अँड इरॅशनल नंबर, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्याचं पुढचं लेक्चर आपण बघणार आहोत. पहिल्या लेक्चरमध्ये आपण रॅशनल आणि इरॅशनल नंबरच्या डेफिनेशन आणि 1.2 एक्सरसाइज सॉल्व केलं होतं. आता आपण त्याच्या पुढचा टॉपिक आणि एक्सरसाइज 1.2 आजच्या लेक्चरमध्ये सॉल्व करणार आहोत मुलांना. बघा, आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत आपण डेसिमल फॉर्म, डेसिमल रिप्रेझेंटेशन ऑफ रॅशनल नंबर अँड इरॅशनल नंबर. आपण आजच्या लेक्चरमध्ये आजच्या आपण पार्टमध्ये बघणार आहोत डेसिमल फॉर्म म्हणजे दशांश स्थळ, आणि दशांश स्थळ आपण रॅशनल नंबरला कुठे रिप्रेझेंट करतो, कुठे कुठे ठेवला जातो या संबंधित आपण आज अभ्यास करणार आहोत. इरॅशनल नंबर अपरिमेय संख्या कशा डिनोटेड करतात किंवा एक्झॅक्टली अपरिमेय संख्या यालाच का म्हणतात त्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा मुलांना, डेसिमल रिप्रेझेंट ऑफ रॅशनल नंबर, आता हे कसं रिप्रेझेंट करतात. फॉर एक्झाम्पल 7/6, 7 ला 6 ने डिवाइड केलं, 7 वजा 7 रिमाइंडर 1 गेट 0 देन डेसिमल, देन 6 वजा 6 रिमाइंडर 4 गेट 0. दशांश स्थळ दिल्यानंतर आपण किती शून्य विद्यार्थ्यांना उचलू शकतो, त्यानंतर आपल्याला दशांश स्थळ 3 पर्यंत किंवा 4 पर्यंत कितीपर्यंत भाग द्यायचा त्यानुसार आपण ठरवायचं आहे. आता खाली 4 उरले, 0 घेतला, आता परत दशांश स्थळ ठेवायचा नाही. आपण पहिला 0 घेताना जेव्हा दशांश स्थळ ठेवतो त्यानंतर आपण दशांश स्थळ ठेवायचं नाही, त्यानंतर किती 0 उचलले तरीही चालतात. आता 4 0 घेतले, 40 झाले, 6 6 36 रिमाइंडर 4, परत एकदा 0 घेतला, परत 6 7 36, आणि पुन्हा पुन्हा जर रिमाइंडर तोच नंबर येत असेल तर आपण काय करायचं, त्याला पुन्हा भाग देण्याच्याऐवजी त्याला रिप्रेझेंट कसं करायचं, तर 7/6 = 1.1666 देन डॉट डॉट देन इन्फिनिटी डिवायडेशन देन रिप्रेझेंट = 1.60 raised to dot और 1.60 raised to bar. आपण याला दाखवत असताना 1.16 त्याच्या डोक्यावर डॉट दाखवायचा, पॉईंट दाखवायचा, किंवा दुसरी एक मेथड आहे स्क्रीनवर दिसते तुम्हाला थर्ड एक्झाम्पलमध्ये, डोक्यावर बार द्यायचा त्या संख्येचा, म्हणजे 1.16 डोक्यावर बार, आडवी रेष, बार म्हणजे आडवी रेष असते मुलांना. आणि मग या पद्धतीने आपल्याला 1.16 bar और डेसिबल मेथडने दाखवता येतं. देन सेकंड एक्झाम्पल -5/3 = 3 ने 5 ला डिवाइड केला, 3 1 3 रिमाइंडर 2 गेट 0 अँड देन डेसिबल, 3 6 18 रिमाइंडर 2 गेट 0, 3 6 18 रिमाइंडर 2 रिपीटेड रिमाइंडर 2 देन कम्प्लीट द डिवाइडेशन देन भागाकार आला आपला -1.66 आणि इन्फिनिटी पर्यंत. आता भागाकाराच्या याच्यात मायनस चिन्ह का घेतलं, तर आपल्याला उदाहरणामध्ये मायनस दिलं होतं म्हणून आपण भाग दिल्यानंतरच्या उत्तरालाही मायनस चिन्ह द्यायचं. देन रिप्रेझेंट इज -1.6 raised to dot or bar. थर्ड वन एक्झाम्पल इज 23/99 इक्वल टू, आता बघा 23 ही नंबर, हा नंबर लहान आहे आणि 99 हा नंबर लार्ज आहे, तेव्हा लार्ज नंबरने स्मॉल नंबरला डिवाइड होत नाही म्हणून आपल्याला सुरुवातीला 0 उचलायचं आहे, आणि त्याच्याजवळ 0 घेतल्यानंतर आपण भागाकारामध्ये लगेच दशांश स्थळ जायचं आहे. तर दशांश स्थळ देण्याच्या अगोदर आपण 0 हा डिनोट करायचा, 0. आता आपल्याला 230 ला 99 ने भाग द्यायचा आहे, मग 99 2 ने 230 ला भाग जात असताना 198 येत आहे म्हणून मग 0.2 भागाकार येणार आहे, आणि खाली 230 मधून 198 वजा करायचा, जो कुठला नंबर रिमाइंडर राहणार आहे त्याला परत 0 करायचा आहे कन्सिडर, आणि मग 99 ने भाग देत जायचं, भागाकार आला आपला 0.2323 इन्फिनिटी देन डिनोटेड बाय = 0.23 raised to bar. फोर्थ वन एक्झाम्पल इज 7/4 = डिवायडेशन इज 1.75
आता इथे भागाकार आपला 1.75 म्हणजे रिमाइंडर शिल्लक राहत नाही, पूर्ण भाग गेलेला आहे। पण जर आपल्याला त्याला इरॅशनल नंबर मध्ये डिनोट करायचं असेल किंवा आपल्याला मांडणी करायची असेल तर आपण त्याच्या समोर शून्य लिहिला तरी चालतो। दशांश स्थळानंतर शून्याची किंमत राहत नाही म्हणून आपण 1.75 च्या पुढे 0 0 उचलायचा आणि इन्फिनिटी देन डॉट डॉट डिनोटेड बाय और रिप्रेझेंट इक्वल टू 1.750^12। आता इथं मात्र दाखवत असताना तुम्हाला 75 डोक्यावर डॉट और बार दाखवायचा नाही तर तो 0 वर दाखवायचा आहे, कारण आपल्याला इरॅशनल नंबर दाखवत असताना आपण त्यात 0 उचलला होता म्हणून आपण दाखवताना 1.750^12 और डॉट। आता आपण बघणार आहोत मुलांना 1.2 एक्सरसाइज मधलं पहिलं एक्झाम्पल बघणार आहोत। राइट द फॉलोइंग रॅशनल नंबर इन डेसिबल फॉर्म। आपल्याला खाली दिलेले एक्झाम्पल आपण दशांश स्थळाच्या रूपात मांडणी करून दाखवायचे। देन फर्स्ट एक्झाम्पल 9/37। देन न्यूमरेटर नंबर इज 9 अँड डिनॉमिनेटर नंबर इज 37। देन 37 इज लार्ज नंबर। फर्स्ट ऑफ ऑल डिवाइड इज 0। 9-0 इज इक्वल टू 0, गेट 0। देन डेसिबल फॉर्म 90/37। 37 2 = 74। देन 90-74 रिमाइंडर 60, गेट 0। देन नंबर इज 160। 37 4 = 148। 160-148 देन रिमाइंडर इज 120, गेट 0। 37 3 = 111। 120-111 रिमाइंडर इज 9। आता आपण तर डेसिबल फॉर्ममध्ये 3 पर्यंतच गेलो आहोत कारण परत 9 आलेला आपला बाकीमध्ये किंवा रिमाइंडरमध्ये। मग आता इथं भागाकार आपण थांबवायचा विद्यार्थ्यांना। तर 9/37 यांचा भागाकार गेला आहे 0.243। आता त्याच्या डोक्यावर बार का दिला आहे तर आपल्याला इथे एक्झाम्पल सॉल्व करून दाखवलं। जेव्हा बाकी शिल्लक राहत असते शून्य येत नाही त्यावेळेस तो काय आहे, अनंत भागाकार आहे। आपण जेवढा भाग देत गेलो तेवढा भाग देताना बाकी शिल्लक राहणार म्हणून त्या भागाकाराच्या डोक्यावर बार किंवा पॉइंट द्यायचा आहे। त्यातलं सेकंड एक्झाम्पल बघा 18/42। 42 ही संख्या 18 मोठी आहे म्हणून आता आपण 18 भाग देणार आहोत। अगोदर शून्याने भाग जाणार आहे कारण 42 ही संख्या मोठी आहे म्हणून 0 वजा केला 18 मधून आणि भागाकाराच्या तिथे आपण 0 दिला। 18 मधून 0 गेला बाकी आली 18। आता परत 0 घेतला आपण 18 जवळ म्हणून वरती द्यायचा दशांश स्थळ। 180 भाग द्यायचा आपल्याला 42 ने। 42 + 168। 180 मधून 168 वजा करायचं विद्यार्थ्यांना। वजाबाकी केल्यानंतर शिल्लक राहते 12। परत आपण तिथं 0 घेतला म्हणजे झाला नंबर तो 120। 42 × 84। 120 मधून 84 वजा केला शिल्लक राहिले 36। परत 0 घेतला 360 झाले आणि मग 42 ने भाग दिला 42 × 8 = 352। वजाबाकी आली 8। 8 जाऊ परत 0 घेतला 80 झालं आणि 42 × 42। आता इथं मात्र रिपीटेड 18 येत नाही। बऱ्याच विद्यार्थ्यांना शंका येईल की जोपर्यंत तोच अंक रिपीट येत नाही तोपर्यंत आपण भाग द्यायचा का, तर तसं नाही आहे विद्यार्थ्यांना। बऱ्याच वेळा असं असतं की 8-9 नंबरपर्यंत आपण भागाकार केल्यानंतरही तीच संख्या रिपीटेड येत नाही म्हणून आपण साधारण 3 किंवा 4 डेसिबलपर्यंत भाग दिल्यानंतर तिथं भागाकार स्टॉप करायचा आहे। आता उत्तर आले आपलं 18/42 = 0.4281^12। डोक्यावर आडवी रेष द्यायची म्हणजे परीक्षकाच्या लक्षात येईल की अजून याच्या पुढे भाग द्यायचा आहे। आता या नंबरलाच आपण रॅशनल न म्हणता 18/42 रॅशनल नसून कोणती नंबर आहे तो इरॅशनल आहे कारण त्याचा भागाकार हा काय आहे, नॉन टर्मिनेटिंग आहे। ओके, नेक्स्ट एक्झाम्पल 9/14। 9 इज स्मॉलर नंबर अँड 14 इज लार्ज नंबर। फर्स्ट ऑफ ऑल 9/14 इज डिवायडेशन 0। 9-0 रिमाइंडर इज 9, गेट 0। देन डेसिबल फॉर्म 14 6 = 84। 90-84 रिमाइंडर 6,
get 0, the number is 60. 14 4s are 56, 16 minus 4, 56, remainder 4, get 0, the number is 40. 42s are 28, 40 minus 28, remainder 12. Divideation is stopped, then answer is 9 divided by 14 equal to 0.642 raised to bar. Fourth one example is minus 103 divided by 5. Then divideation is 5 2 is 10, 10 minus 10 is 0. आता मी वरतून घेतला 3 घेतला, आता आपल्याला 3 ला भाग जात नाही कारण 5 ही संख्या मोठी आहे, म्हणून मी 0 घेतला, तर वरती भागाकाराच्या तिथे दिला दशांश स्थळ. आता हा नंबर झाला 30. 5 6 जा, आता आपल्याला 3 ने भाग जात नाही म्हणून आपण 0 घेतला, दशांश स्थळ दिला, परंतु आपल्याला 3 ला भाग जात नाही म्हणून आपण 0 ने भाग देणार आहोत, म्हणून भागाकाराच्या तिथे विद्यार्थ्यांना 0 हा घ्यायचा आहे. आणि मग 5 37, 30 मधून 30 गेले, 0 उरले, भागाकार गेला, पूर्ण भाग गेला, शिल्लक किंवा बाकी 0 आले. मग आता याचा भागाकार आला मायनस 103 डिवाइड बाय 5 इक्वल टू मायनस 2.606. आता या उत्तराला रेस्ट टू बार किंवा डॉट द्यायचा नाही विद्यार्थ्यांना, कारण शिल्लक उरलेली नाही. फिफ्थ वन एक्झाम्पल इज मायनस 11 बाय 23, सॉरी मायनस 11 बाय 13. भाग देतोय आपण 13 ने भाग देतोय. 13 हा अंक लार्ज आहे म्हणून आपण सुरुवातीला 0 ने भाग देणार आहोत. 11 मायनस 0 इज इक्वल टू 11, रिमाइंडर 11, गेट 0, नंबर झाला 110 आणि वरती आपण भागाकाराच्या तिथे दिला दशांश डेसिबल दिला. आता 13 8 104, 110 मधून 104 वजा केला, उत्तर आलं आपलं 6. 6 जवळ परत 0 घेतला, 60 झाले. 13 चौक 52, 60 मधून 52 वजा केले, उत्तर आलं 8. परत 0 घेतला आपण, 80 झाले. मग आता 13 78, 80 मधून 78 गेले, उरले 2, 0 घेतला. आणि मग परत 13 13, बाकी उरली 7. आता काही विद्यार्थी 2 आल्यानंतर तिथं भागाकार थांबवला तरी चालतं विद्यार्थ्यांना, किंवा एखाद्या विद्यार्थ्याने पुढे भागाकार वाढवला तरीही चालणार आहे. उत्तर आलं वजा 1113 बरोबर 0.8461 च्या डोक्यावर बार किंवा डॉट द्यायचं. डॉट देताना मात्र शेवटच्या नंबरवर द्यायचा विद्यार्थ्यांना, 8 वर डॉट देऊ नका किंवा तिथं तो पॉइंट घेऊ नका. बघा विद्यार्थ्यांना, आपण इरॅशनल नंबरचे डेफिनेशन बघणार आहोत. इरॅशनल नंबर, देअरफोर अंडर रूट 2 इज अन इरॅशनल नंबर. 3 अंडर रूट 2 कॉमा 7 प्लस अंडर रूट 2 कॉमा 3 मायनस अंडर रूट 2 आर ऑल्सो इरॅशनल नंबर, बिकॉज 3 अंडर रूट 2 इज रॅशनल. देन 3 अंडर रूट 2 डिवाइड बाय 3 शूड ऑल्सो बी रॅशनल नंबर विच इज नॉट ट्रू. आता डेफिनेशनमध्ये काय म्हणतं विद्यार्थ्यांना की वर्गमुळातले 2 हे अपरिमेय संख्या आहे, तशाच अपरिमेय संख्या या 3 वर्गमुळात 2 किंवा 7 वर्गमुळात 2 किंवा 3 वजा वर्गमुळात 2 या सुद्धा अपरिमेय संख्या आहेत. पण जर समजा आपण त्यांना जर परिमेय संख्या समजलो तर, किंवा समजा परिमेय संख्या समजू, आता आपल्याला काय करायचं, याचं छेदाचे परिमेयकरण पद्धतीने जर दाखवलं तर बघा डेफिनेशनमध्ये दिसतंय 3 वर्गमुळात 2 छेदस्थाने 3. आता काय होणार आहे, 3 आणि 3 गेट कॅन्सल होणार आहे, शिल्लक राहणार आहे वर्गमुळात 2. आणि वर्गमुळात 2 ही संख्या काय आहे, इरॅशनल नंबर आहे, अपरिमेय संख्या आहे, म्हणून मग तो शेवटची ओळ म्हणतोय आहे की हे सत्य नाही. म्हणजेच काय, ही संख्या परिमेय नाही तर ही काय आहे, अपरिमेय संख्या आहे. आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांना यावरच आधारित प्रॅक्टिस सेट 1.4 एक्झाम्पल नंबर फर्स्ट. द नंबर अंडर रूट 2 इज शो ऑन द नंबर लाईन. स्टेप आर गिवन टू शो अंडर रूट 3 ऑन द नंबर लाईन. यूज अंडर रूट 2. फिलिंग द बॉक्सेस प्रॉपर्टी अँड कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज. आपल्याला या एक्झाम्पलमध्ये काही ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत आणि आपल्याला
फक्त ऍक्टिव्हिटीज नुसार अंडर रूट 2 ही संख्या आपल्याला काय करायची, नंबर ऑफ लाइन वर डिनोटेड कशी करता ती आपल्याला फक्त शाब्दिक स्वरूपाने स्पष्ट करायची. ऍक्टिव्हिटी द पॉइंट क्यू ऑन द नंबर लाइन शो द नंबर अंडर रूट 2. या बॉक्सेसमध्ये या बॉक्समध्ये भरायचं आपल्याला अंडर रूट 2. देन स्टेप सेकंड, अ लाईन परपेंडिक्युलर टू द नंबर लाईन इज ड्रॉ थ्रू द पॉइंट क्यू. पॉइंट आर इज ॲट युनिट डिस्टन्स फ्रॉम क्यू ऑन द लाईन. थर्ड स्टेप, राईट अँगल ट्रायंगल ओ आर क्यू इज ऑब्टेन बाय ड्रॉइंग सेगमेंट ओ ए. फोर्थ स्टेप, लेंथ क्यू ओ क्यू इक्वल टू अंडर रूट 2, कॉमा लेंथ क्यू आर इक्वल टू 1. देअरफोर बाय पायथागोरस थेरम, देअरफोर क्यू आर स्क्वेअर इक्वल टू ओ क्यू स्क्वेअर प्लस क्यू आर स्क्वेअर इक्वल टू क्यू आर, सबस्टिट्यूटिंग दिस व्हॅल्यू ओ क्यू अँड क्यू आर, अंडर रूट 2 स्क्वेअर प्लस 1 स्क्वेअर, अंडर रूट 2 स्क्वेअर इज 2 प्लस 1 स्क्वेअर इज 1, 2 प्लस 1 इज 3, देन लेंथ ऑफ क्यू आर स्क्वेअर इज इक्वल टू 3, टेकिंग स्क्वेअर रूट बोथ साईड, देअर फॉर क्यू आर इक्वल टू अंडर रूट 3. ड्रॉ विथ सेंटर ओ अँड रेडियस ओ आर, मार्क द पॉइंट ऑफ इंटरसेक्शन ऑफ द लाईन अँड द आर्क सी. द पॉइंट सी शो द नंबर अंडर रूट 3. मुलांना आपल्याला हे थेरॉटिकल मेथडने दिलं होतं, थेरॉटिकल मेथडने लक्षात येत नाही एक्झॅक्टली, फक्त आपल्याला नंबर ऑफ लाईनवर अंडर रूट 2 किंवा अंडर रूट 3 हा कसा घ्यायचा आहे किंवा तो एक्झॅक्टली कुठे येणार आहे ते फक्त आपल्याला या ॲक्टिव्हिटीजनुसार एक्सप्लेन केले. एक्झॅक्टली डायग्राम कशी ड्रॉ करायची हे तुम्हाला या थेरॉटिकल मेथडने लक्षात येणार नाही, फक्त आपल्याला यामधल्या एक्झाम्पलमधला पागोसे थेरम महत्त्वाचा आहे. बघा मुलांना सेकंड एक्झाम्पलमध्ये तुम्हाला तो अंडर रूट 5 ड्रॉ करायचा आहे. शो द नंबर अंडर रूट 5 ऑन द नंबर ऑफ लाईन. स्लाईड शो मध्ये बघा विद्यार्थ्यांना, तुम्हाला एक नंबर ऑफ लाईन दिलेली आहे. नंबर ऑफ लाईन वर ओ टू ए हे डिस्टन्स 1 युनिट घ्यायचं आहे आणि ए पासून ते परपेंडिक्युलर डिस्टन्स सुद्धा आपल्याला 1 युनिट घ्यायचं आहे. देन ओ अँड अबो नंबर इज अबो पॉइंट इज बी, जॉईन दिस अँड दिस ट्रायंगल इज राईट अँगल ट्रायंगल ओ ए बी. आता पुढे डायग्राम ड्रॉ करताना काय करायचं विद्यार्थ्यांना, आपण हातामध्ये कंपास घ्यायचं आहे, कंपासमध्ये पेन्सिल अडकवताना पेन्सिलचं टोक आणि लोखंडी टोक पॅरलल करायचं आहे. आता विद्यार्थ्यांना ड्रॉ करताना कंपासचं लोखंडी टोक ओ या पॉईंटवर ठेवायचं आहे आणि पेन्सिलचं टोक बी या बिंदूजवळ ठेवायचं आहे आणि लोखंडी टोक न हलवता आपण पेन्सिलचं बी या बिंदूपासून ठेवलेलं टोक आपण चाप मारायचा आहे तो नंबर ऑफ लाईनला इंटरसेप्ट करून जाताना. आता आपल्याला तिथं मिळालेला बिंदू आहे तो अंडर रूट 2 आहे. मुलांना आपण ए हा जिथं डिनोटेड केला आहे तिथं 1 हा नंबर आहे. 1 या नंबरला आपण अंडर रूट मध्ये ठेवलं किंवा नाही ठेवलं तरी तो आन्सर 1च येणार आहे. आता इथे झाला अंडर रूट 2. आता परत तशीच कृती करायची आहे. अंडर रूट 2 जवळ आपण परपेंडिक्युलर लाईन काढायची आहे आणि ती परपेंडिक्युलर लाईनचं लिमिटेशन काय असणार आहे, बी ला पॅरलल करायची. ती परत आपण लोखंडी टोक ओ या पॉईंटवर ठेवायचं आहे. जिथं आपण बीशी पॅरलल परपेंडिक्युलर लाईनवर डॉट घेतला आहे तिथं पेन्सिलचं टोक न्यायचं आहे आणि परत आपण मागचीच कृती करायची आहे की आर्क ड्रॉ करायचा आहे नंबर ऑफ लाईनला क्रॉस करून जाणार. जिथं क्रॉस करून जातोय तिथं असणार आहे अंडर रूट 3. तशाच सिमिलरली मेथडने आपण करत गेलो तर अंडर रूट 3, अंडर रूट 4, अंडर रूट 5, अंडर रूट 6, देन इन्फिनिटी. आता आपल्याला फक्त अंडर रूट 5 तिथे त्या नंबर ऑफ लाईनवर डिनोटेड करायचा विद्यार्थ्यांना, तर तो 4 नंतर जी कर्व येते आपली तो अंडर रूट 5 आहे विद्यार्थ्यांना. आकृती अतिशय सोपी आहे, फक्त तुम्ही कृती लक्षात घेतली तर तुम्हाला ही आकृती डिनोट करायला किंवा ही आकृती ड्रॉ करायला सोपं जाणार आहे. आता हे देण्यामागे उद्देश काय आहे तर तुम्हाला नंबर ऑफ लाईनवर होल नंबर्स, रॅशनल नंबर डिनोट करायला सोपं जातं, बट इरॅशनल नंबर जर आपल्याला डिनोट करायचा असेल तर तो सुद्धा तुम्हाला करता यावा
त्यासाठी आपल्याला ही डायग्राम त्यांनी ड्रॉ करायला सांगितलेले आणि आता आपण इथं अंडर रूट 3 अंडर रूट 4 अंडर रूट 5 इथं हा एक्झॅक्टली नंबर काय येतो तर आपण याला पागोसेचा थेरम अप्लाय करतोय विद्यार्थ्यांना. बघा विद्यार्थ्यांना आता आपण नेक्स्ट लेक्चर थर्ड मध्ये सेकंड चॅप्टर बघणार आहोत विद्यार्थ्यांना आपण. सेकंड चॅप्टरचं नाव आहे पॅरलल लाईन अँड ट्रान्सवर्सल लाईन. थँक्यू स्टुडंट.